Okay, so good afternoon, all of you. Let me start. Before we start the lecture, okay, just 20 participants were. What about the other participants? Where did they go? Okay, roll number 9 is also there. Gone. So last time we discussed the one example, that is fourth one. For that example, is a if x equal to u tan v and y equal to u sec v, then prove that ux with y as a constant into vx with y as a constant, similarly uy with x as constant, vy with x as constant. So we need u in terms of x and y, and we need v in terms of x and y. So for that we are use this relation. Yes, already this is a, your homework. So just we are use the relation in terms of what is y square minus x square. So what is y square minus x square? U sec v, that is u square sec square v minus u square tan square v. We know the relation of 1 plus tan square. What is the relation? 1 plus tan square v is equal to sec square v. So if you got that, sec square v minus tan square equal to 1. So we got that u square y square minus x square. So we just calculate that u square is equal to y square minus x square. So we just calculate that ux, what is the derivative to 2u, dou u by dou x with y as a constant, we got that minus 2x. So just we got dou u by dou x with y as a constant, we got the relation is minus x by u. Similarly, dou u by dou y with x as constant, what do you get the relation? Dou u by dou y, dou u by dou y is y by u. Okay. Now second relation we need v in terms of, we calculate v, we delete the x. So we got that just x divided by y. So what is x divided by y? U tan v divided by u sec v. Okay. So we got that tan v is nothing but sin v upon cos v into cos v. Just cos get cancelled, we are remaining it. Sin v. So sin v is equal to x by y. We got that v is equal to sin inverse of x upon y. Now just differentiate dou v by dou x. What derivative with respect to x? Theta is y is constant. What derivative? Derivative of sine inverse. What derivative of sine inverse? How did we calculate? What is that? 1 upon square root of 1 minus x square upon y square into derivative with respect to x is 1 upon y. Just simplification, we got the answer y upon square root of y square minus x square. Similarly, dou v by dou y, with x as constant, we got that y square divided by, sorry. Y will cancel. Sorry. One upon. Okay, y divided by y square minus x square into minus x upon y square. So what is the relation we got? Minus x upon y times square root of y square minus x square. Already we calculated this derivative, no? Okay. So just simplify, we got the LHS. Uxy ka re? Ux is this minus x by u into vx. Vx ka la? 1 upon square root of y square minus x square. Chala. 1 upon y square minus x square ka jala re?
वाई स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर काय झाला यू स्क्वेअर ना यू स्क्वेअर त्याच्यावर काय पुट करू शकतो एक्स अपॉन यू इंटू वन अपॉन यू दॅट इज मायनस एक्स अपॉन यू स्क्वेअर सिमिलरली आरचे आर एच एस वॉट इज आर एच एस यू वाय यू वाय पुट करा वॉट इज यू वाय वाय अपॉन यू इंटू वॉट इज दॅट वाय वी वाय इज मायनस एक्स अपॉन वाय यू सो दिस वाय वाय गेट कॅन्सल वी आर रिमेनिंग इज मायनस एक्स अपॉन यू स्क्वेअर दॅट इज अ वुड गेट द आन्सर LHS equal to RHS. Okay, this is a homework. Yesterday I will give this. Okay, hope so. All of you solve this example. Hope so. Kele ka solve? Hello? Yes, sir. Okay. Jani solve kelna sadhya ni gya copy karu na ta kai? Alaya boga si asave sadara. Right na? रोल नंबर 9 तुम्ही काल ऍबसेंट का होता सर प्रॉब्लेम होता थोडासा फोन मध्ये त्याच्यामुळे बर सकाळच्या लेक्चरला होते हो सकाळच्या लेक्चर तुम्ही दुपारच्या लेक्चर नव्हता तुम्ही रोल नंबर 52 लाईट गेलती किती लाईट गेलती नाही सर सकाळच्या लेक्चरला होतो मी दुपारच्या माहिती की दुपारच्या लेक्चरला लाईट गेलती काय नाही सर खरं गेलती चार्जिंग कमी नाही नाही सर बुधवारचं टायमिंग आता असं असतं की बुधवारी हो कॉलेजची लाईट पण जाते बुधवारी मला माहिती आहे मग बॅकअप नव्हता का मोबाईल मध्ये किती तास बॅकअप देते 8 तास 9 तास 10 तास 12 तास 2 तास कमी सर बॅकअप म्हणजे चार्जिंग लवकर तुमच्या मोबाईल मध्ये फंक्शन असेल अल्ट्रा डेटा सेव्हिंग मोड हे जे मोड आहे ते ऑन करून ठेवायचे ना किंवा पॉवर बॅकअप पॉवर सेव्हिंग मोड हे मोड आहे ते ऑन करून ठेवायचे म्हणजे बाकीचे जे बॅकग्राऊंडला तुमचं चाललेलं असं ते बंद होत 10% वर जर बॅटरी असेल तुमची ते दिवसभर तुम्ही चालवू शकते तुम्हाला माहित असेल पहा 54 तर आता पण नाही आहेत 63 शुभम कांबळे ओके नो प्रॉब्लेम आर आय पी फॉर दॅट पर्सन इथं काय बाबा दिस इज फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग हा मी सांगून ठेवतो तुम्हाला जर परत जर आता आज लेक्चरला जर ऍबसेंट असतील उद्या त्यांना मी डायरेक्टली रिमूव्ह करणार आहे त्यांना न विचारता रिमूव्ह करतो डायरेक्टली इथून मी रिमूव्ह केल्यानंतर तुम्हाला माहिती एकदा मी रिमूव्ह केल्यानंतर तुम्ही परत माझ्या लेक्चरला अटेंड करू शकत नाही त्या दिवसापुरता हे तुम्हाला माहित असेल बरोबर आहे का त्याच्यामुळे शक्यतो लेक्चर अटेंड करा सो वी गो टू द एक्झाम्पल फिफ्थ वन का गरीबाल त्रास येत आहे फिफ्थ वन इफ यू एक्स प्लस वी वाय इज इक्वल टू 0 अँड यू बाय एक्स प्लस वी बाय वाय इज इक्वल टू 1 देन शो दॅट show that dou u by dou x with y as a constant minus dou v by dou y with x as constant is equal to x square plus y square divided by
वाई स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिवाइड बाय वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. सकाळच्या लेक्चरला किती जण होते रे? अकराच्या. हॅलो, ओके ओके, सिक्स्टी, समथिंग अबाउट सिक्स्टी, नियर अबाउट सिक्स्टी, सिक्स्टी प्लस ऑर सिक्स्टी, सिक्स्टी थ्री. बर पाहूया त्यांच्याकडे. हा तन्मय, काय राहिलंय का? चित्र काढायला देऊ का? डोंगर वगैरे काढी तर, डोंगर नदी काढ. चुकून नाही रे, चुकून होत नसतं माणसाकडून काय गोष्टी. स्क्रीन पुसत, स्क्रीन पुसत होतो. कोणाची स्क्रीन? नेमकी तुला स्क्रीन माझी पुसायची का तुझ्या मोबाईलची? मोबाईलची. मला वाटलं माझ्या इथली स्क्रीन पुसतो काय. काय अवघड आहे. तुमच्यावर विश्वास ठेवून मी अनोटेशन बंद नाही केले. तुम्ही चांगले विद्यार्थी आहात. ते लहान मुलांना सांगितलं ना पहिले दुसऱ्याच्या, डोंट डू दिस बॅड हॅबिट, ते तरी म्हणतात सारखं ते तरी म्हणतात ओके सॉरी मॅम सॉरी सर एवढं तरी म्हणतात ना ते. तुमचं तर काय नाही है, काय नाही, चाललंय. अवघड आहे. कोरोना नाही एवढं होणार आहे. तुम्हाला असं वाटतं घरी बसून आपल्याला डिग्री भेटतीये, पण त्याचं नुकसान तुम्हाला नक्की होणार ह्याची गॅरंटी मला आहे. खूप नुकसान होणार तुमचं, तुम्हाला नंतर जाणवेल ते काय नुकसान होणार आहे ते. ओके, सो सोल्युशन कशामध्ये फंक्शन पाहिजे रे? पहिलं फंक्शन कशामध्ये पाहिजे? यू इन टर्म्स ऑफ एक्स अँड वाय. नंतरचं फंक्शन कशामध्ये पाहिजे? वी इन टर्म्स ऑफ एक्स अँड वाय. तर दोन्हीमध्ये जर विचार केला तर पहिलं आहे यू एक्स प्लस वी वाय इज इक्वल टू झिरो. त्याला लिहू शकता तुम्ही, त्याला लिहू शकता तुम्ही व्ही वाय इज इक्वल टू मायनस यू एक्स. बरोबर आहे का? किंवा व्ही इज इक्वल टू मायनस यू एक्स बाय वाय, कारण की व्ही इन टर्म्स ऑफ एक्स वाय आहे, पण यू आहे त्या ठिकाणी. यू नकोय, यू कट करायचं आहे. कसं कट करणार? सो यू बाय एक्स प्लस व्ही बाय वाय इज इक्वल टू वन. हे जे व्ही आहे, हा जो व्ही ह्याच्यामध्ये पुट करा. वी गॉट द यू बाय एक्स, वी पुट दॅट, व्हॉट गेट दॅट, वी पुट केलं इथे काय होणार? मायनस यू एक्स इंटू हा वाय जसा तसा इंटू वाय हा आला. आलं लक्षात? हॅलो, आलं लक्षात? सिम्प्लिफिकेशन, वी गॉट दॅट. टेक द क्रॉस मल्टीप्लाय, ऑर वी कॅन टेक यू इज कॉमन आउट. व्हॉट इज द रिमेनिंग? वन अपॉन एक्स मायनस एक्स बाय y square is equal to 1. Okay, just simplification. This implies, what is simplification? U into y square minus x square divided by xy square is equal to 1. So we find that u is equal to xy square divided by y square minus x square. We find that first u in terms of x and y, that we need. So differentiate u with respect to x partially. So what derivative? Dou u by dou x with y as a constant. What is the derivative? Yes. What derivative? Wow. आणखीन पण काही लोकांना असं वाटतं की आपलं लेक्चर एक वाजता आहे. आरामशीर राजेशाही थाट्यामध्ये एक वाजता जॉईन होतात आणि विचारलं तर काय म्हणणार? काय म्हणणार? सर जेवायला नेटवर्क प्रॉब्लेम, लाईट नव्हती, रेंजचा प्रॉब्लेम. पहा, हे जर नाही का 12 वाजता 1:45 मी म्हणलं थिएटरला सगळ्यांनी पिक्चर ला आम्ही तिकीट काढतो, सगळ्यांना तिकीट काढतो 12:45 ला कुठे विचारल्या सगळ्यांनी. सगळेजण 12:30 ला प्रेझेंट थांबले असते, काही जण 12:30 ला, काही जण 12:35 ला, काही जण 12:45 आधी सगळे आले असते. आले असते की नाही? आले असते की नाही? अमोल कोरे आला असता का नाही? तुम्ही सगळेजण अरे आला असता का नाही? आणि हे पहिल्यापासून आहे की सर? मी हे जर म्हणलं असतं मी तुम्हाला, चला मी आज 1 वाजता पार्टी देतो सगळ्यांना कॅन्टीन मध्ये, सगळेजण 1:40 तिथे कॅन्टीन मध्ये प्रेझेंट. तर ट्रू फॅक्ट आहे हे. मी करता काय, करायचं काय तुम्हाला? सिरियस कशामध्ये आहात तुम्ही?
आय डोंट नो. आता आयपीएल चालू होणार आहे. आयपीएल म्हणजे क्रिकेट म्हणजे सगळ्यात भारताला सगळ्यात जास्त लागलेले हे एक काय म्हणू शकतो आपण, कलंक म्हणू शकतो, ड्रॉबॅक म्हणू शकतो. हा मी त्याच्या विरोधात नाहीये, त्या विरोधात नाहीये. आयपीएल सगळेजण पाहताला चाल, पण किती टाइम वाया घालतात तुमच्या आयपीएल साठी, किती टाइम. काही जण स्टेटस ठेवतात एम एस धोनी, काही जण स्टेटस ठेवतात रोहित शर्मा, विराट कोहली, काही जण तिकडे आणखी कोण युवराज एक्सपायजर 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 असे ठेवतात, सगळेजण स्टेटस ठेवतात. नऊ टीमचे नऊ स्टेटस ठेवतात तुम्ही. काय रे ते पैसे कमवत आहेत त्यांनी सगळं केलं, तुमचं काय लाईट खर्च होणार, लाईटचं बिल येणार ते तुम्हालाच भरायचं आहे, तुम्हाला म्हणजे घरच्यांना. हा डोळे खराब होणार, चष्मा लागणार कदाचित, येता कदाचित, त्याचा त्रास पण तुम्हाला होणार. जेवण वेळेवर करणार नाहीये, अभ्यास वेळेवर करणार नाही, काहीच करणार नाहीये. आणि शेवटी म्हणणार काय सर आम्हाला आनंद असतो, आनंद घ्यायचा आम्हाला इंटरेस्ट, तुम्हाला सुख पाहारे कशामध्ये. थोडं प्रॅक्टिकल लाईफ जगा, थोडीशी प्रॅक्टिकल लाईफ जगा सध्या तरी. पहा मी म्हणत नाही मॅच नका पाहू, पहा मी पण पाहिलेलं आहे, पण मी जे नुकसान केले जे माझे त्याच्यामुळे माझे जे नुकसान झाले ते तुम्हाला सांगतो मी. 2008 पासून मी हार्डली क्रिकेटची मॅच एक 2 ते 3 पाहिली असेल, हार्डली 2 ते 3 पूर्ण टाइम. हा पूर्ण टाइम आता शेवटी मी 10 मिनिटाचं रिकॅप घेऊन संपवून टाकतो मॅचेस, 10 मिनिटाचं रिकॅप घ्यायचं आणि संपवून टाकायचं. मी असं म्हणत ना तुम्ही पण असं करा, पहा आपलं भलं कशामध्ये आहे त्यानुसार तुम्ही वागा. सो युझिंग यू अपॉन वी रूल, सो व्हाट इज द कॉन्स्टंट वी टेक, द कॉन्स्टंट इज वाय इज द कॉन्स्टंट वी कॅन टेक आउटसाइड, वी आर टेकिंग ऑफ यू अपॉन सर वाय स्क्वेअर सर एक्स वाय स्क्वेअर आहे ना सर. बर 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 ओके ओके. प्रिंटिंग मिस्टेक होती, सॉरी प्रिंटिंग मिस्टेक आजकाल लेच होतात आपल्यात. वाय स्क्वेअर, सो व्हाट इज यू अपॉन वी रूल, सो वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर इंटू डी रूट ऑफ एक्स इज 1 मायनस एक्स इंटू डी रूट इज मायनस 2x विथ रिस्पेक्ट टू एक्स होल डिवाइडेड बाय वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. सो वी गॉट दॅट डो यू बाय डो एक्स विथ वाय एज अ कॉन्स्टंट इज इक्वल टू वॉट इज इक्वल टू वॉट वाय स्क्वेअर इंटू यस दिस मायनस मायनस प्लस एक्स स्क्वेअर डिवाइडेड बाय वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. ओके सिमिलरली वॉट इज यूएक्स यूएक्स इक्वल टू मायनस वी वाय. फ्रॉम दिस इक्वेशन वी कॅल्क्युलेट यू दिस इम्प्लाइज यू इज इक्वल टू मायनस वी वाय डिवाइडेड बाय एक्स. वाय यू कॅल्क्युलेट यू बिकॉज वी नीड टू फाइंड वी वाय ना. सो यू बाय एक्स प्लस वी बाय वाय इज इक्वल टू दिस इम्प्लाइज वॉट इज वैल्यू ऑफ यू वॉट इज वैल्यू ऑफ यू यू काय आहे मायनस वी बाय वाय डिवाइडेड बाय एक्स स्क्वेअर प्लस वी बाय वाय इज इक्वल टू 1. जस्ट वी कॉमन आउट वी इन साइड ब्रॅकेट वॉट इज द रिमेनिंग क्रॉस मल्टीप्लाय मायनस वाय स्क्वेअर प्लस एक्स स्क्वेअर डिवाइडेड बाय एक्स स्क्वेअर वाय इज इक्वल टू 1. सो जस्ट वी गॉट दॅट वी इज इक्वल टू एक्स स्क्वेअर वाय डिवाइडेड बाय एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. सो जस्ट डिफरन्शिएट डो व्ही बाय डो एक्स सॉरी डो व्ही बाय डो वाय विथ एक्स एज कॉन्स्टंट वी गॉट द डेरिव्हेटिव्ह इज एक्स स्क्वेअर इनसाइड ब्रॅकेट इज रिमेनिंग इनसाइड ब्रॅकेट इज रिमेनिंग और डेरिव्हेटिव्ह इज एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय इज 1 मायनस वाय इंटू डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय इज मायनस 2y होल डिवाइडेड बाय एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर होल ब्रॅकेट स्क्वेअर. नाउ एक्स स्क्वेअर वॉट इज इनसाइड ब्रॅकेट वी आर रिमेनिंग इज एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर होल डिवाइडेड बाय बरोबर आहे का. अरे बरोबर आहे का, या एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअरला तुम्ही असं लिहू शकतात का रे, असं लिहू शकतात का. माय साऊंड इज नॉट क्लिअर. हॅलो इट्स ऑडिबल सर. राहुल प्लीज रिप्लाय मी राहुल सर सलगर. येस सर तुमचा आवाज अडकत आला सर. आता आला अडकत यायला आवाज सर तुमचा अडकत यायला लागला. बाकीच्या क्लिअर आहे सर. हा ऍक्च्युअली राहुल सलगरे प्लीज चेक युअर नेटवर्क इश्यू. देर इज अ नेटवर्क इश्यू फॉर फ्रॉम युअर साइड सो गो टू द वेअर द रेंज इज प्रॉपरली. ओके राहुल हॅलो. ओके सो वी गॉट द टर्म. ओके डो व्ही बाय डो वाय जर जिओ असेल तर
त्या ठिकाणी फुल दाखवेल, तुमचं जिओ कार्ड असेल तर त्या ठिकाणी फुल दाखवेल, पण कदाचित रेंज ती नसते, बँडविड्थ त्यांनी कमी सोडलेली आहे का, कोण असतो काय करतो काय माहिती. नाऊ वी टेक एलएचएस. ओके, सगळ्यांना झालं का रे, सगळ्यांना समजलंय? हॅलो हॅलो. यस सर. राईट ऑन. यस राईट ऑन दिस. हा, आता ही जी स्टेप आली, ही स्टेप कशी आहे पहा. मायनस एन कॉमन काढा, मायनस एन कॉमन काढलं काय वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर होल ब्रॅकेट स्क्वेअर. लॉज ऑफ इंडेक्सेस घातांकाचे नियम, हा मायनस बाहेर पडला, मायनस वन स्क्वेअर इज प्लस वन अँड दिस इज नथिंग बट वाय स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. ओके, सो जस्ट राईट डाऊन. सगळ्यांनाच रिमूव्ह केलं कंडेर आहे, ग्रुप वर डिलीट केलाय तो. अल्ला सर. येस सर. ओके. काय संग्राम बसले, काय झालं? झालंय का? येस सर. त्याने ज्यांचं झालं असेल त्यांनी एलएचएस आणि आरएचएस घ्या, एलएचएस घ्या, त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा, पाय येते का आरएचएस. ज्यांचं झालं असेल त्यांच्यासाठी बोलतोय. ज्यांचं झालं असेल त्यांनी काय करा, एलएचएस घ्या, एलएचएस मध्ये व्हॅल्यू पुट करा. एलएचएस इक्वल टू वाय स्क्वेअर or just we have simplified this term, y raised to 4 plus x square y square minus x raised to 4 minus x square y square
whole divided by y square minus x square bracket square. There's a term is there, y raised to 4 minus x raised to 4 divided by y square minus x square bracket square. Okay. Who written as this one? Y raised to 4 kasalina to me? Y square it square minus x square it square divided by y square minus x square bracket square. Using s, a square minus b square result. Why betla? A square minus B square result is square minus A square B square. Sorry, A plus B, A minus B. One bracket get cancelled. We are remaining is Y square plus X square divided by Y square minus X square. That is RHS. RHS, X square plus Y square divided by Y square minus X square. We got the answer. एक इम्पॉर्टंट गोष्ट हा मला एक सांगायचं होतं. आपण पहिल्या युनिट टेस्टला कुठलं पहिल्या आयएससीला कुठला कुठला सिलेबस ठेवला होता रे? पहिल्या आयएससीला कुठला कुठला मॅट्रेसेस. हा मॅट्रेसेस मॅट्रेसेस युनिट वन युनिट टेस्ट फर्स्टला युनिट टेस्ट फर्स्टला हा युनिट टेस्ट फर्स्टला हा मॅट्रेसेस होता. मॅट्रेसेस सेकंडला सेकंडला सक्सेसिव ना सक्सेसिव डिफरेंशिएशन. हां मग ते काम करा आयसी 2 ला सिलेबस होऊन बदला थोडासा. आयसी 2 ला सिलेबस असेल एक्सपेंशन ऑफ फंक्शन एक्सपेंशन ऑफ फंक्शन म्हणजे कुठला कुठला माहिती का टेलर सीरीज मॅक्लॉरिन सीरीज आणि इंडिटरमिनेट फॉर्म आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह आपण जे आता सॉल्व करतोय. पार्शियल डेरिव्हेटिव्ह कुठपर्यंत आयलर फॉर्म्युला तो इन्क्लूड आहे. पार्शियल डेरिव्हेटिव्ह आयलर फॉर्म्युला तिथपर्यंत इन्क्लूड आहे. आलं लक्षात सिलेबस कुठपर्यंत आहे? हॅलो यस ओके जस्ट चेंज. हा काल मी थोडं वेगळं सांगितलं होतं आज जस्ट चेंज कारण की आपला ऑलरेडी सक्सेसिव्ह डेरिव्हेटिव्ह आपण ऑलरेडी दोनदा घेतलेला आहे. आयएसी 1 ला पण घेतलेला आहे आणि युनिट टेस्ट सेकंडला पण घेतलं आहे. त्यामुळे सारखं सारखं घेणं योग्य नाही आहे. आपण थोडी पुढची प्रॅक्टिस करू एक्सपान्शन ऑफ फंक्शन आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह. चला घेताना काही तरी सुट घेऊ नका बोला जेव्हा नाही ह्या ए बासून द्या कुठली माहिती का बासून बासून पलीकडची मंगळ नाही का या. आलं लक्षात? हॅलो लक्षात आलं प्रत्येकाच्या? सिलेबस आयसी 2 ला कुठपर्यंत आहे म्हणजे सोमवारी पर्यंत जेवढा सिलेबस होईल सोमवार पर्यंत तेवढा सगळा सिलेबस टेस्टला असेल. आलं लक्षात? सर कदाचित असं पण असेल की पेपरच्या दिवशी पर्यंत सिलेबस चालेल.
डिपेंड ना आता पुढे कसं तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही किती मला सपोर्ट करतात त्याच्यावरती मी पार्शियल डेरिव्हेटिव्ह शिकवणार ना. ओके झाले का? सो वी गो टू द नेक्स्ट पेज. ओके वी सॉल्व और वी स्टॉप. पाच झालेत ना आपण आज, किती सॉल्व केले? एक सॉल्व केलं ना. ओके दोन सॉल्व केले. सो वी टेक दॅट नेक्स्ट 6-1. If ux plus vy is equal to 0 and u by x plus v by y is equal to 1, then prove that, power ka change kasa hai sangto pa, then prove that u by x do x by do u with v as a constant plus v by y do y by do v with u as constant equal to 0. Do y by do v with v as a constant, which value kada, value put kara, we got the y in terms of v and u same. Karu shaktat gari? Hello, gari karu shaktat ka? Yes sir. Okay, okay. And we take the last one. If x equal to r by 2 e raised to theta plus e raised to minus theta and y equal to r by 2 e raised to theta minus e raised to minus theta, then show that dou x by dou r with theta as a constant is equal to dou r by dou x with y as a constant. त्यातलं इथलं हे सिंपल होईल पहा. त्यातलं सिम्पल काय होणार? डो एक्स बाय डो आर हे सिम्पल येणार आहे. डो एक्स बाय डो आर हे सिम्पल आहे ना. हॅलो हॅलो त्यामध्ये डो आर बाय डो एक्स आहे. डो आर बाय डो एक्स हा जो रिलेशन आहे, ह्या ठिकाणी रिलेशन काढताना कसं काढायचं, दॅट द इम्पॉर्टंट पॉईंट. सो डो आर बाय डो वाय डो आर बाय डो एक्स रिलेशन काढताना एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर करा. काय करणार? हॅलो एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर तुमचे येऊन जाईल. आर स्क्वेअर बाय फोर आन्सर येईल तुमचं. हा मायनस करणार म्हणजे हा करणार ई रेस टू टू डेटा प्लस टू टाइम्स प्लस ई रेस टू मायनस टू डेटा. हा काय होणार? ई रेस टू टू डेटा टू ई रेस टू मायनस टू डेटा. आणि याचं सबट्रॅक्शन करणार. सबट्रॅक्शन इथं प्लस असणार आहे. हा सबट्रॅक्शन बरोबर ना. सो दिस गेट कॅन्सल. हा टू प्लस टू किती होणार? टू प्लस टू इज फोर होणार. म्हणजे आर स्क्वेअर बाय टू इंटू फोर. हा टू टू गेट कॅन्सल. टू आर स्क्वेअर येणार. म्हणजे काय येणार? एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इज इक्वल टू टू आर स्क्वेअर. हे रिलेशन भेटेल तुम्हाला. आलं लक्षात? हॅलो ओके. त्याच्यावर तुम्हाला इझिली भेटून जाईल ते एन्सर. इझिली तुम्हाला आन्सर भेटून जाईल. ओके सो दिस टू एक्झाम्पल फॉर युअर हार्ड वर्क. डू ॲट होम. मी हिंट पण सांगितली तुम्हाला. जावा साहिल, कालचा रिपोर्ट काय आला? पॉझिटिव्ह. ओके पॉझिटिव्ह. टेक केअर. काय नाही, काय एवढं असतं ते, काळजी घ्या. पुढे जायचं? हॅलो. ओके ओके. सो हाऊ मेनी टाइप ऑफ एक्झाम्पल वी आर सॉल्व्ह? येस टू.
two type of, which two type? Which two type? Yes, which two type? Which two type? Direct method. Example on direct differentiation. Example on variable Example on variable to be treated. Now we see example on kutla type of like composite function. Example on composite function. Okay, so we just check the condition u is function of r, r is a function of x and y. So how you find that? Suppose you have find u to x jayacha asel tar kasa anar re, u to x jayacha asel tar kasa anar, u to r and r to x. So dou u by dou x is equal to dou u by dou r into dou r by dou x. Similarly, u to r and r to x y. जर तुम्हाला u to y जायचं असेल तर कसं जाणार? u to r and r to y. So dou u by dou y is equal to what? Dou u by dou r into dou r by dou y. This is nothing but composite function. Suppose second, u is function of r, r is a function of x, y, z. U is a function of r and r is a function of x, y, z. Three variable. तर कसं जाणार तुम्ही? u to x जायचं असेल तर कसं जाणार? सो dou u by dou x. सो dou u by dou r into dou r by dou x. Similarly, dou u by dou y जायचं असेल तर कसं जाणार? dou u by dou r into dou r by dou y. Similarly, dou u by dou z जायचं असेल तर कसं जाणार? dou u by dou r into dou r by dou z. Just u is a single function, that is r. Suppose third one, if r equal to square root of x square plus y square, that is r square is equal to what? X square plus y square. This meaning is what? You find dou r by dou x. So what is dou r by dou x? आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केले, फक्त लिहून घेतोय बरं का. पण डो आर बाय डो एक्स, पण डो आर बाय डो एक्स, दिस इज नथिंग बट टू आर. डो आर बाय डो एक्स इज इक्वल टू वॉट? टू एक्स. दिस इम्प्लाइज डो आर बाय डो एक्स इज इक्वल टू वॉट? एक्स बाय आर. सिमिलरली डो आर बाय डो वाय इज इक्वल टू वॉट? वाय बाय आर. जर आपलं व्हेरिएबल जर चार व्हेरिएबल असेल, आर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर, तर कसं कॅल्क्युलेट करणार? डो आर बाय डो एक्स येणार एक्स बाय आर, डो आर बाय डो वाय येणार वाय अपॉन आर, डायरेक्ट लिहिलं चालतं. अँड डो आर बाय डो झेड येणार झेड अपॉन आर. जर तुमचे फंक्शन अशा मध्ये असेल तर डायरेक्टली तुम्ही डो आर बाय डो एक्स, डो आर बाय डो वाय अँड डो आर बाय डो झेड हे डायरेक्ट लिहिलं तरी चालतंय. आलं लक्षात? हॅलो. यस सर. यस सर. ओके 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 ओके.
So can I go to the example? Yes. Can I go to the example? Can I go to the example? Yes, sir. Okay. So, what is the first example? If u times x square plus y square plus z square is equal to 1, then prove that uxx plus uyy plus uzz is equal to uxx plus uyy plus uzz is equal to 0. What do you prove? Uxx plus uyy plus uzz equal to 0. Atishya simple ahe. Jar tumcha x square plus y square plus z square is equal to kai dhile nasel, ta kai treat karaycha? Kai treat karaycha? दिले नसेल तर काय डिट करणार? यस, दिले नसेल तर काय डिट करणार? पुट ऑलवेज कंसीडर ऑलवेज आर इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर. जर सपोर्ट दो तीन व्हेरिएबल असेल तर, दोन व्हेरिएबल असेल तर काय रे? दोन व्हेरिएबल असेल तर काय? दोन व्हेरिएबल असेल तर काय? R square, R equal to square root of x square plus y square. So, dhilan asel to always put karayacha in this equation. So, we got that u times x square plus y square plus z square is equal to 1. This implies u times, what is x square plus y square is equal to what? R square is equal to 1. So, this implies u is equal to what? 1 upon R square. I mean, this is nothing but what? U is a function of R. R is a function of X, Y, Z. यातलं कुठलं तरी एक कॅल्क्युलेट करा करेक्टली. UXX कॅल्क्युलेट करा, UYY कॅल्क्युलेट करा किंवा UZZ कॅल्क्युलेट करा. बाकीच्या टर्म फक्त काय लिहायच्या? सिमिलरली. सो इन दॅट वी आर कॅल्क्युलेट दॅट डो यू बाय डो एक्स. सो वॉट डो यू बाय डो एक्स? वॉट डो यू बाय डो एक्स? यस, डो यू बाय डो एक्स? Do you by do x? Do you by do r? Do you by do x na? So do you by r and do r by? Do x. So do you by do r into do r by do x. So just we got that. Do you by do x? What do you by do x? Do you by do x kai re? Sorry, do you by do r kai? What la sala kai kura apan? Separately calculate kura. So u is equal to 1 upon r square. This implies dou u by dou r. Kaya na re dou u by dou r? Derivative of u with respect to r. Minus 1 upon 2 r cube. Barbar e ka? Hello? Hello? Are barbar e ka? U ka? Yes, sir. U ka asna re r raised to minus 2. Yes, sir. Derivative kaya na re? Minus 2 r raised to minus 3 na, with respect to r. So we got that dou r by dou x. Dou r by dou x mi tumhala kay sangitle kay gaycha? Or dou r by dou x kay gaycha? Dou r by dou x kay gaycha? X upon r. Okay, just we find that dou r by dou x is nothing but 2 r dou r by dou x is equal to 2x. So 2 get cancelled, we are remaining dou r by dou x is equal to x upon r. Calculate karayachi garaj nahi, directly put kara dou r by dou x is equal to x upon r. Dou r by dou y is equal to y upon r. Dou r by dou z is equal to z upon r. So just we got that dou u by dou x. Dou u by dou x is equal to, yes, dou u by dou r is
minus 1 upon 2 r cube into x by r. So what is that? Minus x upon 2 r raised to 4. Okay. Now again differentiate. Again differentiate. Okay. Just differentiate with respect to x. Again differentiate. With respect to x, we got dou 2u by dou x square is equal to. So what derivative? Dou by dou x of minus x upon 2 r raised to 4. So what is the constant? Minus 1 upon 2 is a constant. We can take outside dou by dou x of x upon r raised to 4. Note this thing. R is not constant. R is a variable of x, y, z. So use u upon v rule. So what is u upon v rule? What is u upon v rule? U upon v rule, r raised to 4 into derivative of x is 1 minus x into derivative of r. Yes, what derivative of r with respect to x is 4 r cube into dou r by dou x. Whole divided by r raised to 4 sub bracket square. Just simplify minus 1 by 2 into bracket r raised to 4 minus 4x. R cube into what dou r by dou x r x by r divided by r raised to 8. So we got that just uxx equal to what is uxx equal to minus 1 by 2 r raised to 4 minus kiti rahila re kiti rahila kiti rahila 4x square r square r raised to 8. What is the common throughout the equation? What is the common throughout the equation? R square. Get cancelled. What is the remaining? R square minus 4x square upon r raised to 6. You got the answer. Okay. चेक करवर एकदा व्यवस्थित आले का रे कॅल्क्युलेशन चेक करवर एकदा समस्या यस चेक इट आवर कॅल्क्युलेशन व्हेदर इट इज राइट ऑर रॉन्ग चेक इट whether our calculation is right or wrong. So just check it. Check each and every term. Dou u by dou x is equal to dou u by dou r into dou r by dou x. Yes. You make a mistake. Yes. There is a small mistake. That's why we take wrong one. Yeah. Dou u by dou r is equal to 1 upon r square sa derivative. Nahi mitranno. Just we change our example. Here is u square. So what is dou u by dou x is u square is 2u. And this dou u by dou r is equal to what? So this implies u are equal to minus 1 upon 4 u r raised to 3. So minus 4 u r raised to 3, u by 1 upon r square. Upon u is equal to 1 upon r, lihu shakto na re?
Yes or no? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Example yes, change also, sir. Example change also. एक पॉइंट चुकल्यामुळे सगळं चुकलं रे. सर पण डेरिव्हेटिव्ह तिथे चुकतोच ना, फोर न्यूमरेटर मध्ये आलं पाहिजे. त्याच्यामुळे सगळं कुडलं ना, आपण परत नव्याने करू ना, परत नव्याने करू म्हणजे कसं होणार, कारण की एवढं मोठं येत नाहीये, हे कधी एवढं मोठं येणार नाही कॉम्पोजिट फंक्शन. Okay, so we got that u square equal to 1 upon r square, that is r raised to minus 2. So is equal to 1 upon r, leave shakto kare? Yes? Yes, sir. Yes, sir. U is equal to 1 upon r, that is a simple one, na? That is a simple one. So we got that dou u by, so now we got u is a function of r, r is a function of x, y, z. In this way, you find that dou u by dou x is equal to dou u by dou r into dou r by dou x. So just we got that dou u by dou x equal to dou u by dou r. So what derivative with respect to r? What derivative with respect to r? Minus 1 upon r square into dou r by dou x, x upon r. So we got the derivative dou u by dou x. Ux equal to minus x upon r cube. Okay. Again, differentiate with respect to x partially. We got uxx is equal to, use u upon v rule, r cube into derivative of minus x is minus 1, minus minus of minus x into derivative of r cube is 3r square into dou r by dou x whole divided by r raised to 6. So we got that r raised to 6 is minus r cube minus minus plus 3r into x square, 3r into x square. So just we simplify, we got that minus r square into 3x square r raised to 5. Now it is right. Uxx. So similarly, uyy kail re and uzz kail, yes. Anybody? What is the uxx, uyy and uzz? Anybody? Tumhi sangu shakta kare? Minus r square plus 3y square divided by r raised to 5. Minus r square plus 3z square divided by r raised to 5. क्लिअर समजलं का? असंच येणार ते, कॅल्क्युलेट करून पहा. नेहमी कॉम्पोजिट फंक्शन मधला एक फंक्शन व्यवस्थित काढायचं, बाकीचं सगळं इन टर्म्स ऑफ एक्स वाय झेड लेट जायचं. ओके, सो जस्ट टेक द एलएचएस. एलएचएस इज इक्वल टू व्हॉट? युएक्स एक्स प्लस युवाय प्लस झेड झेड इज इक्वल टू युएक्स एक्स. काय आहे प्रत्येकाचं कॉमन एलसीएम? इज आर एस टू फाईव्ह आहे. सो आर एस टू फाईव्ह आपण कॉमन घेऊया. आर एस टू फाईव्ह इथे काय? मायनस आर स्क्वेअर प्लस 3 एक्स स्क्वेअर, मायनस आर स्क्वेअर प्लस 3 वाय स्क्वेअर, मायनस आर स्क्वेअर प्लस 3 झेड स्क्वेअर. ओके, हा मायनस आर स्क्वेअर 3 एक्स स्क्वेअर, मायनस आर स्क्वेअर 3 वाय स्क्वेअर, हे सगळ्यांचे ॲडिशन. मायनस आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर, यू गॉट दॅट मायनस 3 आर स्क्वेअर प्लस 3 टाइम्स x square plus y square plus z square whole divided by r raised to 5. So we got that minus 3r square plus 3r square divided by r raised to 5. What do you get the answer? 0 divided by r raised to 5, that is the answer is 0, that is equal to RHS. Clear? Hello? Yes, sir. Okay, very good, very good. So write on.
त्यातला कुठला तरी एक डेरिव्हेटिव्ह व्यवस्थित काढायचं यू एक्स एक्स किंवा यु वाय वाय किंवा यु झेड झेड, बाकीचे सर्व सिमिलर लिहिले तरी चालतात. चालय का पुढच्या पेजला जाऊ. हॅलो यस सर. प्रत्येक डेरिव्हेटिव्ह काढत बसू नका, यु एक्स एक्स यु वाय वाय यु झेड झेड वेगवेगळा काढत बसू नका, लय वेळ लागेल मग. ओके, सो नेक्स्ट एक्झाम्पल, इफ यु इज इक्वल टू लॉग ऑफ स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर, देन शो दॅट दिस वन. त्याला काय करणार तुम्ही, यु ला कस करू शकतात, लॉग आर. आर म्हणजे काय, स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर. सॉल्व करू शकत का तुम्ही एक्झाम्पल? हॅलो यस सर. ओके, सो ट्राय ॲट होम. सो वी स्टॉप हिअर. त्यांचं झालं असेल ते लिव्ह करू शकतात.